हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते। आज सुद्धा एक आणखी रेसिपी घेऊन आलेली आहे। आजची रेसिपी ही रवा साखरेची तेलची आहे, जी मी साखरेपासून बनवणार आहे। तर याचं प्रमाण जेवढं दिलेलं आहे तेवढंच नक्की वापरा तुम्ही जर बनवलात तर, आणि प्रमाण एकदम व्यवस्थित परफेक्ट आहे, त्यामुळे कमी जास्त काहीही करू नका। आणि एकदम खुसखुशीत अशी होते, फुटत नाही आणि जास्त वातडसुद्धा होत नाही। या तेलच्या तुम्ही 8 ते 10 दिवस ठेवून खाऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त दिवस राहू शकत नाही। जास्तीत जास्त 8 दिवस राहतात, कारण कोणतीही तेलची तुम्ही बनवा 8 दिवसाच्या वरती ती खराब होऊनच जाते। तर रव्याची रेसिपी, रवा आणि साखरेपासून तेलची कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। ते रेसिपी पूर्ण नक्की पहा, स्किप करू नका, कारण छोट्या छोट्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या स्किप केल्यामुळे कट होऊन जातात आणि मग पुन्हा तुमची रेसिपी बिघडू पण शकते, जो तुम्ही पदार्थ बनवता आहात ते। चला तर मग आज आपल्याला रेसिपीसाठी काय काय सामग्री लागणार आहे ती तुमच्यासोबत शेअर करते। चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि मी गृहिणी फेसबुक इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका, तिथे सुद्धा असंच तुमचा प्रतिसाद द्या। चला तर मग आपली रेसिपी सुरू करू। गरा बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 वाटी रवा, त्याचबरोबर इथे घेतलेली आहे पाऊण वाटी पिठी साखर व पाव चमचा इलायची, जी मी वाटून घेतलेली आहे। इथे कढई गरम करून घेतलेली आहे व त्यामध्ये मी 1 चमचा एवढं तूप टाकलेलं आहे। हे वितळल्याच्या नंतर यामध्ये रवा टाकणार आहे, आणि हा रवा आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे। रवा भाजायला कमीत कमी 8 ते 10 मिनिट लागतील, कारण आपण 1 वाटी रवा भाजत आहोत आणि मीडियम गॅसवरती, त्यामुळे छान भाजतो। फुल स्पीड केली तर आपली कढई खूप जास्त गरम होते व रवा चटकतो, त्यामुळे रवा तर एकतर लाल तरी होतो किंवा करपून तरी जातो। तर मीडियम गॅसवरतीच भाजायचा, आणि कधीही लोखंडाच्या कढईमध्ये भाजायचा नाही, कारण लोखंडाच्या कढईमध्ये करपतोच। आणि 1 वाटी रव्यासाठी पाऊण वाटीच साखर घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घेतली तर आपले तेलचीही फुटते, त्यामुळे प्रमाण हे व्यवस्थितच पाहिजे। कमी जास्त झालं तर चालणार नाही। कमी झाली साखर तर चव कमी लागते, आणि साखर जास्त झाली तर आपली तेलचीही फुटते। तुम्ही जर बोळवण किंवा लग्न समारंभासाठी तेलची खूप जास्त प्रमाणात जर बनवत असाल तर त्यावेळेस रवा भाजताना त्यामध्ये तूप टाकायचं नाही, कारण तूप टाकल्यामुळं तेलचीही चिकट होते, आणि जास्त प्रमाणात जेव्हा बनवायचं असतं तर ते वाससुद्धा मारू शकतात। कारण लग्न कार्य कोणतेही असू जा, जास्त प्रमाणात बनवलं तर ते खूप वेळ राहतं, त्यामुळे तो धपक वास मारतो। थोडे 2-4 दिवसासाठी बनवत असाल तर तूप टाका, अन्यथा टाकू नका। इथे माझा रवा भाजून झाला होता 8 ते 9 मिनिट, आणि इथे मी प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवलेला होता। 20-25 मिनिटानंतर थंड झाल्यावर त्यामध्ये मी इलायची पावडर आणि साखर मिक्स करत आहे। ही मी दळून घेतलेली साखर आहे, पूर्ण साखर टाकायची नाही, पिठी साखरच बनवायची मिक्सरमध्ये आणि नंतर टाकायची। थोडं थोडं करून मी कालवून घेत आहे, व कालवून झाल्याच्या नंतर थोडंसं हातावर घेऊन त्याची चव बघत आहे की गोड बरोबर झालेला आहे का। तर गोडाचं प्रमाण हे व्यवस्थित झालेलं होतं, कमी जास्त झालं नाही। मी त्यामुळेच पूर्ण साखर टाकली पाऊण वाटी, आणि असं मिक्स केलं। यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे। पाणी एकदम टाकायचं नाही, कारण जास्त पाणी टाकलं तर आपण साखर जी टाकलेली आहे ती वितळते आणि त्यालासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पातळ होतं। इथे थोडं थोडंच पाणी टाकून मी मिक्स केलेलं आहे। तर मला 1 वाटी रव्यासाठी साधारण अर्धा कप एवढं पाणी लागलेलं आहे, आणि अशा प्रकारे मी रवा मिक्स करून घेतला व एका पातेल्यामध्ये असा टाकून पूर्ण दाबून झाकून ठेवणार आहे। हा मी सकाळी भाजलेला आहे, सकाळी 8:30 वाजता, आणि हा मी 3 वाजेपर्यंत दुपारच्या ठेवणार आहे। तुम्ही संध्याकाळी भाजून सकाळी सुद्धा बनवायला घेऊ शकतात। इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, व त्यामध्ये फक्त 1 छोटा चमचा रवा घेतलेला आहे, जो आपली भाजीचं पळी असते तेवढा, आणि यात अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे। तेल साधंच घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही।
तुम्ही जर तेलचीच्या पिठात गरम तेल टाकलं तर जेव्हा आपण तेलची तळतो त्यावेळेस ती फुटते. तर गरम तेल टाकायचं नाही. गरम तेल टाकल्यामुळे कुरकुरीत होतात पण खुसखुशीत होत नाहीत आणि आपल्याला तेलची फुटू द्यायची नाही. त्यामुळे साधंच तेल रूम टेम्परेचरवरचं टाकायचं व पीठ मळून घ्यायचं. इथे पीठ मळायला मला अर्ध वाटी पाणी लागलेलं होतं आणि हे पीठ मी घट्ट मळून ठेवलेलं आहे. जे आपण नेहमी पोळ्यांसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे मळायचं आणि 20 मिनटं भिजत ठेवल्याच्या नंतर मी पुन्हा याला काढून मळून घेतलं व याचे छोटे छोटे असे गोळे करून घेत आहे. गोळे हे छोटेच बनवायचे कारण तेलची जास्त खूप मोठी नसते. इथे माझे तेलचीचे 7 गोळे असे तयार झालेले होते मीडियम साईजचे. आणि आपल्याला असेच आता रव्याचे आणि साखर जे मिक्स केलेलं आहे त्या सारणाचे सुद्धा बनवायचे आहेत. हे पहा, इथे सारणाला आणखी पाणी सुटलेलं होतं. जर तुमचं सारण कोरडं राहिलं तर तुम्ही त्यामध्ये 2 ते 3 चमचे पोह्याच्या चमच्याने थोडंसं दूध किंवा पाणी टाकून मिक्स करा आणि इतपत पातळ बनवा. जास्त पातळ नाही, पुरणाचा जो आपला गोळा असतो तेवढं पातळ बनवायचं. झालं आपलं, बिघडत नाही, काही प्रॉब्लेम होत नाही. आणि जेवढा आपण तेलचीचा गोळा घेतलेला आहे पिठाचा तेवढाच रव्याचा गोळा पाहिजे. रव्याचा थोडासा जास्त असला तरी चालेल पण पिठाचा जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही. आणि इथे माझे रव्याचे सुद्धा 7च गोळे झालेले आहेत बरोबर. आणि मी थोडंसं पीठ इथं उंड्याला लावणार आहे, म्हणजेच पोळीच्या गोळ्याला लावणार आहे. आणि जसं आपण पुरणाचा उंडा भरतो त्याचप्रमाणे आपल्याला भरायचं आहे. मी इथे पहा पोळी पातळ करून घेतली, त्यावरती रव्याचा लाडू ठेवला, त्याला थोडंसं पीठ लावलं आणि भरून घेतला. झाला आपला उंडा भरून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा उंडे भरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण तेलची कशी लाटायची ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण उंडा भरतो त्यानंतर दोन्ही हाताच्या बोटांमध्ये पकडून असा दाबून घ्यायचा जेणेकरून सारण हे पूर्ण कडेपर्यंत जातं. इथे मी उंड्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे गोळ्याला आणि पहा मध्यभागी लाटत आहे. जास्त लाटायचं नाही कारण हे आपल्याला पातळ बनवायची नसते. तेलची ही जाडसरच असते आणि पुरीपेक्षा थोडी मोठी राहते. इथे पहा मी अशा प्रकारे दुसरी सुद्धा लाटून घेतली आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे 1 ग्लास एवढं तेल ठेवलेलं होतं आणि चांगलं तेल तापू द्यायचं. त्याच्यानंतरच त्यामध्ये तेलची सोडायची आणि तेलची सोडल्याच्या नंतर असं झाऱ्याने त्याला थोडंसं तेल असं वरती टाकलं तर आपली तेलची आरामशीर फुगते. जर तुम्ही त्यावरती तेल टाकलं नाही तर ती चपटी तेलची होते, पूर्ण फुगत नाही. इथे पहा मी खालून वरतून दोन्ही साईडने तळून घेतलेली आहे. तेलची तळताना मीडियम गॅसवरतीच तळायची. फुल गॅसवरती तळायला गेलात तर वरतून पूर्ण तेलची तळली जाते पण आतमधील पीठ हे कच्चं राहतं कारण आपण जाडसर लाटलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा तेल गरम करून जास्त घ्यायचं कडक तापून व त्यानंतर स्लो स्पीड करायची गॅसची व त्यावरती तेलच्या बनवायच्या. इथे मी एक साईडला जाळी ठेवलेली आहे, मोठी प्लेट, त्यामध्ये काढून घेत आहे पूर्ण तेलच्या आणि दोन्ही बाजूने तेलची भाजून घेतलेली आहे, तळून सॉरी. आणि पहा पांढऱ्या शुभ्र अशा होत आहेत, कुठेही फुटलेली नाही. तेलची भरताना फक्त पोळीचा गोळा आणि रव्याचा गोळा दोन्ही समान भागात घ्यायचा. इथे मी अशाच प्रकारे बाकीच्या पूर्ण तेलच्या ह्या तळून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की फायनल तेलच्या झाल्याच्या नंतर कशा दिसत होत्या. एकही तेलची लाल झालेली नाही. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकतात किंवा सोजी काढलेली राहते गव्हाचं पीठ, गहू भिजवून, त्याच्या तर एकदम उत्तम अशा तेलच्या होतात. हे पहा इथे थोडीशी माझी तेलची अशी फुटकर झाली कारण खूप वेळ ती बनवून साईडला ठेवली होती म्हणून. तर जास्त वेळ ठेवायच्या नाहीत, बनवायच्या आणि लगेच तळायला घ्यायच्या. इथे पहा मी तुम्हाला सगळ्या दाखवत आहेत, किती छान अशा टम फुगलेल्या आहेत आणि लालसर झाल्या नाहीत किंवा करपल्या नाहीत. आणि माझ्या मुलांनी जेव्हा मी बनवत होते तेव्हाच हातात धरून उचलून घेतल्या, त्यामुळे अशा कढईला तडा गेलेल्या आहेत कारण त्यांना लगेच हव्या होत्या खायला. मी म्हटलं की 2 मिनिट थांबा, माझी रेसिपी एकदा शूट करू द्या, पुन्हा देईल. तर खूप त्यांची टेस्ट छान आलेली होती. मी बनवते स्वतः रेसिपी म्हणून तुम्हाला सांगत नाही, तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि त्यानंतर तुम्हाला पण वाटेल की खरंच टेस्ट खूप छान आलेली होती. यामध्ये इलायची पावडर टाकल्यामुळे तेलचीची टेस्ट ही वाढली होती. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या या अगोदरच्या रेसिपीज पाहत राहा.